गणाधीश सर्वा गुणां च आरंभ तो निर्गुणाचा नमो शारदा चत्वार वाचा गमोपन्थ या राघवाचा मना सज्जना भक्ति तरी श्री हरी पाविजेतो स्वभावे जनी निन्द्यते निदावे जनी वन्द्यते सर्वभावे करावे प्रभाते मनी रामचिन्तितजावा पुढे वै खरीराम आधि वदावा सदाचारहाथोर जनी तो चितो होतो। मना वासना दुष्टकामानये मना सर्वथा पाप नको नकोरे, मना सर्वथा नीतिसोडूनकोः मना अंतरी सार राहो। मना पापसङ्कल्पसोडूनि द्यावा संकल्प मना जीवी धरावा। मना कल्पना ते नको विषया विकारे घडे हो जनि सर्वचीची नकोरे रे मना क्रोधहाखेदकारी नको रे मना कामनाना विकारी, रे मना सर्वदा अङ्गीकारु मत्सरुदंब रे मना मत्सरुदम्बभारु मना श्रेष्ठधारिष्टजीविधरावे मना बोलणे जावे। स्वये सर्वदा नम्रवाचे वदावे। मना सर्वलोकान् सिरे नीव भावे देहे त्यागीता कीर्तिमाघे बुरावि मना सज्जना हे चिक्रिया धरावि मना चन्दना चे परि त्वा जिजावे परि अन्तरि सज्जनानि वावे नको रे मना द्रव्यते लांचे, नुरे अतिस्वार्थबुद्धिनुरे पापसाचे पापते कर्म कर्मखोटे नहोता मना सार के दुख मोठे सदा सर्वदा स्वये सांडी जीवी करावी। देहे दुखते सुख मानित जावे विवेके सदा स्वस्वरूपी भरावे जनी सर्वसुखी असा कोण आहे विचारे मना तू शोधु पाहे मना चिरे पूर्वसंचित केले तया सारिखे भोगणे प्राप्त झाले मना मानसी दुख आनू न कोरे मना सर्वथा शोकचिन्ता न कोरे विवेके देहबुद्धि सोडु मुक्ति भोगीत जावी, मना झाले, अकस्मात् ते राज्य सर्वे बुडाले मनोनी वासना बळे लागला काळ हा पाठि लागी। जिवा कर्मयोगे जनी जन्म हरिषेव काळमुखी निमाला महाथोरते मृत्युपन्थे किती एकते जन्मले आनी मेरे मना पाहता सत्य हे मृत्युभूमि जिता बोलिता सर्वहि मीमी। चिरंजीव हे सर्वही मानिताती अकस्मात सांडूनिया सर्व जाती मरे एकत्याचा दुजा शोक बाहे अकस्मात तोही पुढे जात आहे उरे ना जनी लोभरे रे क्षोभ त्याते मनोनी जनी मागता जन्म घेते मनी मानवाव्यर्थचिन्तावहाते अकस्मात् हो न होवन जाते घडे भोगणे गणे सर्वैः कर्मयोगे मति मन्दते वियोगे। मना राघवे विन आशा न कोरे मना मानवाचि न कोकीर्तितूरे जया वर्णिता वेदशास्त्रे पुराणे तया वर्णिता सर्वैः मना सर्वथा न कोरे। मना सर्वथा न कोरे। मना सत्यते सत्यवाचे वावे मना मिथ्यते मिथ्यसोडूनि दावे बहु हिम्पुटी होई जे माय पोटी, नकोरे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधो मुखरे दुख त्या बाल मना वासना चुकवी एर जारा, मना कामना मना सोडिरे द्रव्यदारा, मना यातनाथोरहे गर्भवासी मना सज्जना भेटवीराघवासी मना सज्जना माझे करावे रघुनायका धरावे महाराजतो तो स्वामी वायुसुताचा जना नाथ लोकत्रयाचा न बोले मना राघवे वीणकाहि मनी बोलता सुख घडीने घडीकाल गड़ी घिकाळ आयुष्य नेतो देहांती तुला सोडू पाहतो रघुनायका वीणवाया शिणावे व्यर्थ व्यर्थकावोस ना सदा सर्वदा नाम वाचे वसोदे पापिनी ते न सोदे